हॅलो डिअर स्टुडंट्स, 90 डेजचं विजेता चॅलेंज आपण ग्रॅव्हिटेशन चॅप्टरचं सक्सेसफुली कंप्लीट केलेलं आहे ना. तुम्हाला मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती त्या चॅप्टरशी रिलेटेड जी टेस्ट होती असेसमेंटची ती प्रोव्हाइड केलेली आहे. ज्यांनी बघितली नसेल त्यांनी बघून घ्या. तुमची टेस्ट सॉल्व करून झाली की मग मी त्याचे मॉडेल आन्सर्स पण पाठवून देते, सो दॅट तुम्हाला आयडिया येईल ही कशा पद्धतीनं टेस्ट सॉल्व करायची आहे, आन्सर्स कसे असले पाहिजेत. आज आपण 5th डेचं चॅलेंज घेत आहोत. याच्यामध्ये आपण आता सायन्स 2चा चॅप्टर घेऊयात. थोडंसं अल्टरनेट घेऊयात आपण, एक चॅप्टर सायन्स 1चा, एक चॅप्टर सायन्स 2चा. आज आपण मग मी तुम्हाला चॅलेंज देत आहे, चॅप्टर हेरिडिटी अँड इव्हॉल्युशन स्टार्ट करूयात. याला देखील आपण 3 ते 4 दिवसांच्या मध्ये संपवायचं आहे. आता उद्याच्या दिवशी, उद्या असेल आपला हेरिडिटी अँड इव्हॉल्युशन चॅप्टरचा फर्स्ट डे. मग ह्या फर्स्ट डेला तुम्ही काय करणार, चॅप्टरमधला कोणता पार्ट कव्हर करणार, तर यू विल कव्हर पहिला जो पार्ट आहे हेरिडिटी अँड हेरिडिटरी चेंजेस. आता ह्याच्यामध्ये तुम्ही म्हणाल काय आहे, एक छोटासा पॅरेग्राफ तर आहे, पण नाही. त्याच्यामध्ये तुम्हाला हेरिडिटीची डेफिनिशन, त्यानंतर सायंटिस्टची नेम्स दिलेले आहेत बघा, काही कोणत्या सायंटिस्टचं ह्या हेरिडिटीच्या फील्डमध्ये काय कॉन्ट्रीब्युशन आहे वगैरे, तर तो पार्ट महत्त्वाचा आहे. त्याच्याशी रिलेटेड तुम्हाला मी नोट्स आपल्या वेबसाईटवरती ऑलरेडी प्रोव्हाइड केलेल्या आहेत, त्या एकदा बघून घ्या. वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आणि मग तो पार्ट झाला की त्याच्यानंतर तुम्ही करणार आहात सेंट्रल डोग्मा प्रोसेस, ज्याच्यामध्ये ट्रान्स्क्रिप्शन, ट्रान्सलेशन, ट्रान्सलोकेशन ह्या 3 प्रोसेसेस इन्व्हॉल्व्ह होतात. अगदी बारीक स्टडी करायचा आहे तुम्हाला ट्रान्स्क्रिप्शनमध्ये, म्हणजे उलटसुलट कसाही प्रश्न ह्याच्यावरती विचारला, 1 मार्क, 2 मार्क, 3 मार्क आणि 5 मार्क्स, एवढे सगळ्या प्रकारचे प्रश्न ह्या सेंट्रल डोग्मा प्रोसेसवरती तुम्हाला विचारले जातात. सो तुम्ही त्याच्यात प्रिपरेशन करून घ्या व्यवस्थित. त्यात काही सायंटिस्टचे पण नेम्स वगैरे दिलेले आहेत बघा, तर तो पार्ट बघून घ्यायचा. एवढाच छोटासा टास्क तुमचा उद्याच्या दिवसासाठी मी तुम्हाला दिलेला आहे. चॅप्टर तसा छोटा आहे, त्यामुळं एवढे 2च पॉईंट्स तुम्ही करून घ्या उद्याच्या दिवसांमध्ये कंप्लीट. आणि मग तुम्हाला त्यानंतर देणार मी थर्ड, म्हणजे पुढच्या दिवसाचं चॅलेंज उद्या ह्याच वेळी तुम्हाला मिळून जाईल. सो बी रेडी फॉर द नेक्स्ट डे चॅलेंज. ऑल द बेस्ट टू यू. थँक यू.